चला शिकूया इंग्रजी। स्वागत आहे तुमचं चला वाचूया इंग्रजीच्या इंग्रजी वाचनच्या सिरीजमध्ये। आज आपण ओ या मूळाक्षराचे वाचन कसे करायचे आणि त्यावर आधारित शब्द कसे वाचायचे याबद्दल माहिती बघणार आहोत। तर ओचा आवाज मुळात आहे अ। पहिला आवाज काय आहे अ, आणि त्या अ वर आधारित दोन अक्षरी शब्द बघा डावीकडे 2 लेटर वर्ड्स आज आपण बघायलोत। त्यानंतर आपण 3 अक्षराची काही बघूयात। बघा पहिला शब्द पहा अ, ओचा आवाज काय करायचा आहे अ आणि यांचा आवाज न, अ न। दुसरा शब्द बघा अ फ। आता यफचा आवाज आपण फ केलाय। जर तुम्हाला अजून मूळाक्षराचे आवाज माहित नसतील तर आपला कोणत्या मूळाक्षराला काय म्हणतात याचा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघून घ्या। तिसरा शब्द आहे अ र, म्हणा अ र। चौथा शब्द आहे ऑक्स, म्हणा ऑक्स। अशा पद्धतीने हे 2 अक्षरी शब्द आहेत। आता आपण 3 अक्षरी शब्द बघूयात। पहा 3 अक्षरी पहिला शब्द बघा ब अ ट, बॉट। आता बघा ओला काय करायचं पहिल्या अक्षरासोबत जोडायचं। बघा दुसऱ्या शब्दात जोडून दाखवतो। सीचा आवाज आहे क, क आणि अ कॉ, आणि टीचा आवाज ट, कॉ ट। त्यानंतर पुढचा शब्द बघा ड अ, डॉ, आणि जीचा आवाज ग, डॉ ग। त्यानंतर पुढे बघा यफचा आवाज आहे फ आणि अ फ, फॉर। काय आहे फॉर। बघा पुढचे अक्षर पहा ग अ ट, ग आणि अ गॉ। ओला काय करायचं पहिल्या अक्षरासोबत जोडायचं ग आणि अ गॉ, गॉट। वाचा गॉट। मी म्हणल्यानंतर 2-3 सेकंद झाल्यावर तिथं मराठीत तुम्हाला तो समोर शब्द दिसेल गॉट। त्याच्या खालचा शब्द बघा ह आणि अ हॉ, हॉट, म्हणा हॉट। पुढचा शब्द बघा ल आणि अ लॉ, जीचा आवाज काय आहे ग, लॉग। तुम्ही म्हणा लॉग। पुढचा शब्द आहे म आणि अ म, पीचा आवाज प, मॉप। काय आहे मॉप। यानंतर न अ ट, नॉट। तुम्ही वाचा न अ ट, नॉट। खालचा शब्द बघा प अ ट, पॉट। पुढचा शब्द बघा र अ ड, रॉड। वाचा रॉड। पुढचा शब्द बघा ट अ प, टॉप, टॉप। व्हेरी गुड। अशा पद्धतीने आपण ओ या स्वराचा आवाज अ असा करायचा आणि शब्द वाचायचे कशा पद्धतीने वाचायचे हे आपण शिकलेलं आहोत। पुढील तासिकेमध्ये अजून असंच एखादा स्वर आणि मूळाक्षर घेऊन आपण नवीन व्हिडिओ घेऊन येऊयात। तोपर्यंत आपल्या चॅनलला जोडून राहा आणि व्हिडिओला लाईक करा। तुम्ही लाईक केलं म्हणजे मला अजून आवडेल तुम्हाला शिकवायला, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।